हरे कृष्ण. तप म्हणलं ह्या विषयावैरी माताजी आमका सांगून दिता असाची. पळूया. हरे कृष्ण. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण. अ, समा ऐकूयात तुमका? वय माताजी क्लिअर हा. असा. हा. तर हांव पयली मगेल गुरु याद करून स्मरण करून सुरू करता. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते राधानाथ स्वामी इति नामिने. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हांव तुमगेले सगळ्यान पयली अनंत आभार व्यक्त करता की तुम्ही सगळ्यान म्हाका तप या विशयार उलोवची संधी दिली. तप या विशयार उलोवचे खूप सुलभ आणि सोपे आसा, पण तप करचे हे कठीण आसा. तर म्हाका एक सोपे कार्य दिल्ले आसा उलोवचे तपाचेर. तर तप म्हळ्यार तपना, हिंदीत तपना म्हळ्यार गरम करचे. म्हळ्यार आम्ही जेन्ना सोने खाणींतल्यान काडना ते तप गरम करतात, तपयतात, त्याचे दागिने करून मागीर ते दागिने आमी देवाक घालता किंवा बायलो ते घालू शकतात. तर ताका जेन्ना एखादे एखादे मनुष्य जेन्ना जन्मा येता तेन्ना तो शूद्र उरता, पण जेन्ना जसो तपश्चर्या करता, तपस्या करता, तशी तशी तागेले गुणांत तागेले वाड जाता. म्हणूनच तपश्चर्या ही करच्या जाय. म्हण आता तपश्चर्याच्या उलोवचे पयली हांव म्हगेले गुरु राधानाथ स्वामी महाराज जे तपस्वी शिरोमणी आसात तांकां याद करता. कारण तांणी वयाच्या 18 वर्षार तांणी घर तांगेलें सोडलें अमेरिकेंतल्यान, शिकागोंतल्यान. आणि ते कृष्णाक सोदतेर सोदतेर, काही पैसो नाशिल्लो, काही जेवणा वेवस्था ना, काही रावची ना काही वेवस्था, कृष्णा सोदतेर सोदतेर ते भारतात आयले. भारतांतल्यान ते वृंदावनात आयले. ते तांणी प्रभुपादाले शिष्यत्व तांणी स्वीकारले. आणि वयाच्या 30 वर्षार तांणी संन्यास घेतलो. आणि संन्यास घेऊन आता ते वयाच्या जवळजवळ तांगेले संन्यासाक 40 ते अधिक वर्ष जाल्ली आसात. आणि ते जगभर प्रचार करतात कृष्ण भावनेचो. तर तांगेलो ते तपस्वी शिरोमणी आसात, तर तांकां याद करून हांव आजचे लेक्चरची सुरवात करता. तर एक कलियुगात तपश्चर्या करची प्रवृत्ती ही उरना आणि शक्ती ही खूप कमी उरता कलियुगात. तर एक श्लोक असा, आहार निद्रा भय मैथुनम च सामान्य एतत् पशुभिः नराणाम धर्मो हि तेषाम अधिको विशेषो धर्मेण हि ना पशुभिः समाना. तर असे म्हणतात की जनावर बी खातात, जनावर बी न्हिदतात, तांकांही भय दिसता आणि तीही एक कामवासनाची पूर्ती करतात. पण धर्म हो जो असा तो फक्त एक धर्म आता आम्ही मनुष्य जन्म कित्या मेळ्ळो की आम्ही एक आत्मसाक्षात्कार देवाबद्दल समजून घेवचे. ते सेल्फ रियलायझेशन किंवा आत्मसाक्षात्कार ही जी संधी फक्त मनुष्याक दिल्ली आसा. आणि जर त्या मनुष्यान त्याचा उपयोग केला ना आणि तो फक्त जनावरां म्हणकीच खातेर पितेर रावलो, तर ताका म्हणतात मनुष्य रूपेण मृगा चरंती. मनुष्य शरीरात असा पण तो जनावरां म्हणकीच जगतेर असा. बरें, हांव म्हणटा की आता धर्म करचो असल्यार आपल्याक आत्मज्ञान करचो असल्यार आपल्याक तपश्चर्या करची पडटली. पण जरी ताणें धर्माचे पालन केलें ना तरी ताका खावचेसाठी, ताका पैसे कमवचेसाठी, ताका वार्डीक करचेसाठी, ताका बायल मेळोवचेसाठी ताका तपश्चर्या करचीच लागतली. तर ताका आदी अध्यात्मिक, आदी दैविक, आदी भौतिक जे ताप जे आमकां मेळटात, जे त्रास आमकां शरीरातल्या आजारपणामुळे जातात, किंवा बाजूच्या आमकां जे एक वादळ पावसामुळे जे त्रास जातात, ते त्रास ताका सहन करचेच पडटले. जरी तर मनुष्य जन्म घेतलो की तपस्या ही करचीच पडटा. म्हण तपस्या ही आमकां पर्याय ना, तपस्याक ती करचीच पडटा. म्हण जर आमी देवाक मेळोवचेसाठी तपश्चर्या केली तर ती जास्ती आमकां फायदेशीर उरतली. नारद पंचरत्रात एक असो श्लोक असा,
आराधितो यदि हरिः तपसा तथा किम, न आराधितो यदि हरी तपसा तथा किम. हा जो अर्थ असं असा, जर तुम्ही कृष्णाली आराधनाच केली ना, कृष्णात तुम्ही कृष्णात प्रसन्न केलं ना, तरी तुम्ही कितली तपश्चर्या केली तरी त्या तपश्चर्याचा तुमका काहीही फायदो जावचो ना. पण जर तुम्ही कृष्णात आराधना करता पण तुम्ही तपश्चर्या करणार, तरी तुमका त्या कृष्णाला आराधनेमुळे कृष्ण प्रेमाची प्राप्ती जातली. माझा अर्थ असं असा की आम्ही जी तपश्चर्या करतात ती आम्ही कृष्णाला प्राप्तीसाठी करतात, आणि तेच आमगेले एक आयुष्याचे ध्येय असा. आमगेलो जो आदि गुरु किंवा सगळ्यात पहिलो जो जीव असा ब्रह्मा, तो ब्रह्मा जेन्ना कमळार आयलो तेन्ना ताणे ताका तो सोदच्याक लागलो कमळाच्या देठा वयल्यान सकयल वचून आपूण खंयच्यान आयलो, पण ताका थंय कांय दिसली ना. तर ताका तप असो आवाज आयलो, आणि ताका तप असो आवाज आयलो, आणि ताणें तपश्चर्या केली. आणि त्या तपश्चर्या तो तप आवाज ताका साक्षात कृष्णान ताका हृदयातल्यान ताका दिल्लो. आणि जेन्ना कृष्णान ताका तपश्चर्येन जेन्ना कृष्ण प्रसन्न जालो तेन्ना ताणें ताका कृष्णान तागेलें दर्शन, तशेंच तागेलें जे धाम आसा गोलोकाचें ताका दर्शन दिलें, आणि ताका आशीर्वाद दिलो की तूं आतां ह्या सृष्टीची निर्मिती कर. तर तो जर विष्णू किंवा कृष्ण हो प्रायमरी क्रिएटर आसा, तो स्वतः सृजन करता, आणि सेकंडरी क्रिएटर म्हळ्यार ताजे ब्रह्मा हो सेकंडरी क्रिएशन करता. तशेंच म्हण तपश्चर्याची सुरवात केली तेन्ना ताणी साक्षात ताका हे कृष्ण प्रसन्न झालो. म्हण तपश्चर्या करच्यासाठी आम्ही तपश्चर्या करून आम्ही कृष्णाक प्रसन्न करता. तर आता आम्ही भगवद्गीतेत तपश्चर्येबद्दल किती सांगला हाजेर आम्ही पळोवया. कॅन यू सी माय स्क्रीन? स्क्रीन दिसता म्हागेली? वय माताजी. तर भगवद्गीतेत 17.14 श्लोकात कृष्ण हो अर्जुनाक सांगता, देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाम च शारीरम तप उच्यते. सो कॅन सम ऑफ यू रिसाइट दिस श्लोका? कोणी म्हणतलवे? हरे कृष्ण माताजी. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. हरे कृष्ण. हांगा कृष्ण सांगता की शरीराची जी तपश्चर्या आसा ती वर्शिप ऑफ लॉर्ड साक्षात भगवंताली पूजा करची, ब्राह्मणांनी पूजन करून, गुरुले तसेच आमगेले जे वरिष्ठ असतात आमगेले अम्मा अप्पा हांगेले पूजन करचे, आणि क्लीनलीनेस म्हळ्यार शुद्ध रावचे, आंतरिक शुद्धी आणि बाहेर शुद्धी, सिम्प्लिसिटी म्हणजे साधेपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे हाजे पालन करून आम्ही शरीराचे तपस्या करतात असे हांगा कृष्ण सांगतर आसा. तर हांगा वेगवेगळ्या प्रकारची आम्ही कलियुगात हे कठीण आसा. कलियुगात लहान चोरडा सुद्धा व्हडल्यांक आदर करनात, आणि तांकां जास्ती तांगेले आयुष्य तांगेले मोबाईल, तांगेले स्वता फ्रेंड्स हातूंत उरता, पण बऱ्याचदा ते आदर व्हडल्यांकडल्यान शिकनात, व्हडल्यांलो आदर करनात. तर कलियुगात ह्यो साध्यो आणि सोप्यो गोष्टी सुद्धा कठीण जाल्यात. म्हण हांगा विशेष सांगिल्ले आसा की प्रत्येकान आपापली हांगा सांगला की आमगेले जे वरिष्ठ आसात, आमगेले जे गुरुजन आसात, किंवा आमगेले जे शिक्षा गुरु दीक्षा गुरु आसात, आमगेले अम्मा अप्पा, आमगेले जे ब्राह्मण आसात, जे ब्रह्मचारी किंवा जे संन्यासी आसात, जे एक स्वाध्याय जे भक्ती आमचे पेक्षा वरिष्ठ आसात, तांकां सगळ्यांनी सेवा करच्या जाय, आणि तांकां सेवा करून तांचे कडल्यान आशीर्वाद घेवचे जाय. आणि जेन्ना तांकां आशीर्वाद मेळटा तेन्ना आमगेले भक्तीत आमी प्रगती करू शकतात. त्याप्रमाणे शारीरिक शुद्धी ही न्हावन जातली, तसेच मनाची शुद्धी ही आमगेली आमी जप करून, तशेंच म्हण आमी आमगेलो एक शिष्टाश्रमातलो श्लोक आसा, चेतो दर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापणम. म्हळ्यार हांगा अशें सांगला की
आमगल ज्यांना आम्ही हरिनामाचा जप करतात त्यांना आम्हाला हृदयातलं जो मळ असा तो असता तो तो धुईलो वता आणि शुद्धी जाता. म्हणून आम्ही नेहमी कृष्णाले लीला, कृष्णाले नाव, कृष्णाले रूपाचे गुणगान करच्या जाय. असे सगळे करून आम्ही आमकां स्वतः शुद्ध करच्या जाय. ही शरीराची शुद्धी आणि मनाची शुद्धी असा. तसेच आम्ही शास्त्राचे पठण करच्या जाय. आम्ही शास्त्राचे वाचन आम्ही करच्या जाय. शास्त्रात भगवद्गीता असा, भागवतन असा. तसे आता बरेच इस्कोना सुद्धा बरेच भक्तिशास्त्री, भक्ती वैभव असे कोर्सेस असतात आणि बरेच आमकां भक्त आमकां शिकयतात. तर हे सगळ्यांक हे सगळे शिकून घेवच्या जाय, शास्त्र शिकून घेवच्या जाय. तर ही शरीराची तपश्चर्या असा. तर जसे वार्डिक जावची पहिली जर चली आणि चलो आणि ब्रह्मचर्याचे पालन केले आणि ब्रह्मचर्याचे पालन करून ताणी जर भागवतांचो आणि भगवद्गीतेचो पूर्णपणे अभ्यास केलो तर वार्डिक जाल्यानंतर तांकां कशें आयुष्यात कशें जीवन जगचे, कशें भक्ती करची, कशी कठीण परिस्थिती सुद्धा कशी भक्ती करची आणि कशें प्रेमान आयुष्य जगून कृष्ण प्रेमाची प्राप्ती करून घेवची हे तांकां कळतले. म्हण ही जी ब्रह्मचर्य जे वार्डिक जावचे पयलीं उरता तातूंत जर तुम्ही शास्त्राचो अभ्यास केलो तर ताचो खूब फायदो तुमकां जावं शकता. ही शरीराची तपश्चर्या असा. आता मनाची तपश्चर्या हांगा वाङ्मयाची तपश्चर्या हांगा कृष्ण आणि एक शरीराच्या तपश्चर्येत एक गोष्ट हांगा आसा की आम्ही दुसऱ्यांले कॉपरेशन म्हळ्यार आमकां जो अहंकार बाजून दवरून आम्ही इतरां जरी आमगेले एखादी गोष्ट आमगेले मना सारकी जालना आमगेले घरा भितर आमगेले बायल किंवा आमगेले घोवाशी किंवा आमगेले चेडवांशी किंवा आमगेले आवय बापायशी किंवा आनी कोणा आमगेले वरिष्ठ भक्तांशी तरी आम्ही कॉपरेट करच्या जाय. आम्ही तांकां समजून घेवन कितें आणि तांच्याशी उलोवन घेवन आम्ही एकमेकांशी कॉपरेट करची ही सुद्धा एक व्हडली तपश्चर्या कलियुगासाठी असा. तसेच पुस्तक वितरण करचे. प्रभुपादान जे आम्ही पुस्तकाचे वाचन करतात ते वाचन करचे त्याप्रमाणे इतरांक खंय आमकां जर संधी मेळ्ळी तर वचून पुस्तकाचे वितरण करचे ही सुद्धा एक व्हडली तपश्चर्या असा. आता 17.15 वाणीचे तपश्चर्या कितें हे कृष्ण सांगता असा. कॅन समवन रिसाइट कोणी म्हणले श्लोक? हरे कृष्ण. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. तर ही जी तपश्चर्या वाणीची तपश्चर्या तातूंत सत्य उलोवता आणि दुसऱ्यांक आनंद दितले तशेंच दुसऱ्यांक हितकारी आसा आणि दुसऱ्यांक मनाक दुःख दिवची ना अशें उलोवता आणि कायम जे शास्त्र आसा ते शास्त्राचे पठण आणि पाठण म्हणजे शास्त्र वाचची आणि ती दुसऱ्यांक शिकोवची हाका वाणीची तपश्चर्या अशी सांगिल्ली आसा. तर ह्या ठिकाणी कृष्ण म्हणता की आम्ही केन्नाय कोणाकडे एकदा आमगेलो जो वाणीचो जसो एकदा बाण मारलो की बाण परत येना तशें एकदा वाणींतल्यान आमगेलो शब्द गेलो की तो शब्द परत येना. म्हण आम्ही विचार करूनच शब्द उलोवचे जाय आणि जेन्ना शब्द आम्ही चुकीचे उलयतात त्या शब्दांतल्यान महाभारता सारखे युद्ध किंवा महायुद्ध जावं शकतात. म्हणून आम्ही विचारपूर्वक उलोवचे जाय. तर याप्रमाणे म्हण आम्ही नेहमी उलयतना आमकां जे सत्य आसा ते दुसऱ्यांक आनंददायी आसा ते दुसऱ्यांक हितकारक आसा अशेंच उलोवचे जाय. आता या ठिकाणी कृष्ण अशें सांगता पण कृष्ण भगवद्गीतेत अर्जुनाकडे थोडे कठोर सुद्धा उलयता. कृष्ण भगवद्गीतेत म्हणटा कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यम अजुष्टम अस्वर्गम अकीर्तिकरम च. अर्जुनाक म्हणटा अर्जुन ह्यो सगळे अशुद्ध गोष्टी तुझ्याकडे कशा आहेत. तुझ्या सारख्या मनशाक तुका आयुष्याचो खरो अर्थ तुका कसो कळलो ना आणि तू हे असं विचार करून तू कसो व्हडल्या लोकांक पुढे वतलो तुका कसो एक हायर डेस्टिनेशन मेळटले.
तर हांगा कृष्णान अर्जुनाक थोडे हर्टिंगली किंवा थोडे कठीण शब्दात उलयले, पण अर्जुन कारण कृष्ण हो अर्जुनाला गुरु आशिल्लो आणि हितचिंतक आशिल्लो, पण जेन्ना तो कृष्णाक कठीण उलयलो तर हितासाठी उलयलो. तशेंच एक आवय आसा, एक बापूय आसा किंवा एक गुरु किंवा एक वरिष्ठ वैष्णव जेन्ना तुमकां कितें सांगता ते तुमकां हितासाठी सांगता, तर तेन्ना तो तुमकां दुःख दिवचें तुमकां हेतून ना, तर तुमकां तो तुमच्यासाठी एक हितचिंतक म्हण तो तुमकां उलयता. पण तरी सुद्दां जास्ती वेळा कोणाकय उलयतना आमी पयलीं विचार करून घेवचें की तांकां आमगेल्या उलयल्ल्यान काही त्रास जावंक ना. तर आता आणि हो तिसरो जो एक ऑस्टेरिटी तपश्चर्या आसा ही मनाची तपश्चर्या. कोण काय समज रिसाइट कोणी म्हणटले हांगा. हरे कृष्ण माताजी. हाँ म्हणते. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनम आत्मविनिग्रह भावसंसुद्धिरित्येत तपो मानस समुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर मनाची जे मन आसा ते खूप चंचल आसा. तर मनाचा स्पीड हो लाईटच्या आणि स्पीड पेक्षाही जास्ती आसा. मन आता हांगा उरता खंय आणि खंय उरता. तर मनाक सॅटिस्फॅक्शन म्हणजे मनाक संतुष्ट दवरचे, साधेपणान रावचे आणि एक सखोल विचार करचो आणि आत्मनिग्रह आणि प्युरिफिकेशन ऑफ वन्स एक्झिस्टन्स म्हणजे आत्माचे आमगेले जे सुशुद्धी म्हणतात, आत्म्याची शुद्धी हे जे करचे ही माइंडची तपश्चर्या हांगा मनाची तपश्चर्या सांगिल्ली आसा. तर अशें हांगा म्हणा की जे मन आसा ते आमगेले कायम इंद्रिय तृप्तीसाठी धांवता. मागीर ते मन केन्नाय खुश जायना. मागीर आमकां घर आणि व्हडलें घर जाय आणि व्हडली गाडी जाय आणि जे मनाची जो स्वभाव आसा तो केन्ना संतुष्ट जायना. ते बाजूच्या घरात पळोवन ताजे कडेन व्हडलो टीव्ही आसा, ताजे कडेन आणि कितें आसा आणि तागेले बरें आसा, अशें करून मन केन्ना तुमकां प्रसन्न जायना. तर म्हण आमगेली जी तपश्चर्या आसा ती मनाक कायम आमी मनाक संतुष्ट दवरचे. जे आमचे कडेन आसा तातूंत आमी संतुष्ट रावची हेच मनाची तपश्चर्या आसा. कारण जर आमी संतुष्ट रावली तरच आमी आमगेले जे आत्मसाक्षात्कार आसा किंवा जे आमगेले जे आध्यात्मिक प्रगती आमी करू शकतात. जर आमी मन संतुष्ट रावले ना आणि जर आमी इंद्रिय तृप्तीसाठीच धाव करत रावली सकाळ आणि रात्र, तर मागीर केन्ना आमगेले हरिनामासाठी किंवा कृष्ण भक्तीसाठी केन्ना आमी कशी वेळ दितली. म्हण आमी मनाक म्हण एक कृष्णान भगवद्गीतेंतलो हो श्लोक सांगिल्लो आसा. कोणी म्हणटली? यतो यतो निश्चलति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियमैत आत्मन्येव वशं नयेत्. तर मन जे आसा मनाचो स्वभाव आसा, मनाचो स्वभाव चंचल आसा. तर अर्जुन हांगा कृष्णाक विचारता चंचल ही मना कृष्णा प्रमाथी बलवदृढ तस्याहम निग्रहम मन्ये वायोरेवै दुष्कर. तो म्हणटा की कृष्णा मग जे गांडीव आसा धनुष्य ताणे हांव बाण मारू शकता. हांव खूप व्हडलो धनुर्धर आसा. हांव दोन्ही हातान बाण चालू शकता एका वेळा आणि एका वेळा कितलेय सैनिकांक हांव युद्ध करू शकता. पण म्हाका मन जे आसा ते मनाचेर म्हाका कंट्रोल ना. तेन्ना कृष्ण ताका सांगता की तुका अभ्यास करचो लागतलो. मनाचेर तुका अभ्यास करचो लागतलो. पण कृष्ण सांगता फ्रॉम तुगेलें मन खंय जेन्ना वता तेन्ना परत त्या मनाक तूं परत आपल्या विड्रॉ कर. मागीर तुगेलें मन सारखे भटकते रावतले. मनाचो तो स्वभाव आसा. पण तुका परत ते मन आपल्या भितर हाडून भक्तीत हाडून त्या मनाचेर तुका कंट्रोल दवरचे जाय. ज्या प्रमाणे एखादो जेन्ना शिकारी उरता
तर शिकारीत एखादं ससं पकडता किंवा एखादे हरण किंवा कोणी पकडता, तर शिकारी त्या पकडलेली शिकार होता ती जाळ्यात दवरता आणि त्या शिकारी त्याकडे बरोबर लक्ष होता, कारण तो ससो आणि ते हरण जर तुम्ही लक्ष दवल ना ते परत पळून वतले आणि तुम्ही जी केली शिकार असा ती त्याची मेहनत व्यर्थ वतली. तसे त्याप्रमाणे हे जे मन असा ते सारखे सारखे दुसरीकडे वचपाचा प्रयत्न करता, पण तुमगेलो मनाचेर कायम कंट्रोल उरचा जाय आणि मनाचेर कायम तुमगेले लक्ष उरचा जाय. अगदी शरीर सोडचे पर्यंत अगदी आम्ही जेन्ना शरीर सोडतली तेन्ना जर आम्ही कृष्णाक याद केले तर आम्ही कृष्णाला धामात गोलोकात वतली. पण आमकां जर असल्याची आसक्ती असली आनी आमकां मन ज्या कोणाले बायलेर आयले तर आमकां एक बायले शरीर मेळटले, पुरुषार आयल्या पुरुषार शरीर मेळटले आणि कोणाले कुत्र्याले आणि त्याप्रमाणे जाय प्रमाणे भरताक एकाले हरणीचेर प्रेम आशिल्ले ताका हरणी शरीर मेळ्ळें. तशें आमकां अगदी आयुष्याच्या शेवटापर्यंत आमकां मनाचेर कंट्रोल जावन ना आमकां पूर्णपणे मन कृष्णाचेरच लावचा जाय आणि कृष्णा जे एक श्लोक असा, जन्म कर्मच्या मे दिव्यम एवं यो व्यक्ती तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैती मामेती सोर्जुन. म्हण आम्ही कंटिन्युअस आमच्या मनान कृष्णाचे जे जन्म असतात, कृष्णाले कर्म कृष्णाचे ज्यो लीला असतात ज्यो दिव्य असतात ते ताजेर कंटिन्युअस सतत ताजेर चिंतन करचे जाय आणि ते चिंतन करत राहून आम्ही तसेच शेवटच्या क्षणापर्यंत करून आम्ही कृष्णाला धामात याच जन्मात वचो प्रयत्न करतात. तर ही आमगेल्या मनाची तपश्चर्या आसा कंटिन्युअस की. आणि कितें आसा की बऱ्याचदा आता आमगेले सध्याच्या जे इंटरनेट एज असता तातूंत खूप मनासाठी डिस्ट्रॅक्शन्स असतात. आम्ही जेन्ना लहान किंवा सान आशिल्ले तेन्ना आमकां इतले डिस्ट्रॅक्शन्स नाशिल्ले. आता चेडवाक इंस्टाग्राम आसा, फेसबुक आसा, नंतर टीव्ही तर आसाच, नंतर व्हॉट्सएप आणि लिंक्डइन अशें करून बऱ्याच ठिकाणी बरेच एक लिटरेचर आमच्यासाठी एक जे आमकां इन्फॉर्मेशन इज अवेलेबल जे आमचे कडेन आमी घेऊ जे आमच्यासाठी जर आमी गेली आमकां खूप वेळ ताजेर वेस्ट जाता. आमी न्यूजपेपरार सुद्दां रीड केल्यार खूप जी इन्फॉर्मेशन आमकां नेसेसरी ना अशी खूप इन्फॉर्मेशन थंय आमकां मेळटा. तर आम्ही मनाचेर कंट्रोल दवरना असे जे आमगेले अननेसेसरी ऍक्टिव्हिटीज आम्ही रिड्यूस करता. जर तुमकां अगदीच तुम्ही प्रचार करच्या किंवा जर तुमगेले प्रोफेशन तुमगेले उदरनिर्वाह किंवा तुमगेले जे ऑफिसचे कामासाठी जर तुमकां कसले इंटरनेट वापरचे लागले किंवा तुमगेले भक्तीच्या प्रचारासाठी वापरचे लागले तर तुम्ही वापरू शकतात. पण तुमगेले बाकी ठिकाणी कारण हे जे जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी वाचतेर गेले आणि अजून वाचतेर गेले तुम्ही भक्तीपासून खूप दूर वतली आणि तुमगेल कदाचित हो जन्म सुद्धा तुम्ही ह्या जन्मात तुम्ही भक्ती तुमगेली पूर्ण करू शकची ना. मग तुम्ही तुमगेल्या मनाचेर पूर्णपणे निग्रह धरून ह्या जे इंटरनेट हो एक राक्षस असा आणि तो तुम्ही ताच्या आहारी न वता तुम्ही त्याचा उपयोग तुमगेल्या स्वतःल्या भल्यासाठी किंवा स्वतःल्या परमार्थासाठीच करचे जाय. म्हण मनाचेर तुम्ही मनान कारण शेवटी तुम्ही खंयची कार्य जे शरीरान करतात ते पहिले तुमगेल्या मनात येता. म्हण तुम्ही जर मनातच योग्य विचार दवरले तर तुम्ही ते तुमगेल्या शरीरान सुद्धा तुम्ही अयोग्य गोष्टी करची ना. तर मन कायम कंटिन्युअस एक सायलेन्स ऑफ माइंड. काही जे उरतात मौन व्रत म्हण करतात. मौन व्रत म्हळ्यार काय उलवची न्ही. काही साधू उरतात पण आमगेले कृष्ण भावना व्रतात जेन्ना आम्ही कृष्णा बद्दल उलयतात, आम्ही कृष्णाला जप करतात, कृष्णाला कीर्तन करतात, कृष्णाला लिलांचे परस्परांक सांगतात, कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च. म्हणजे कृष्णाला भक्त असतात एकमेकांना जेन्ना मेळतात तेन्ना कृष्णा बद्दलच उलयतात. गोपी जेन्ना मेळतात वृंदावनात ते कृष्णा बद्दलच उलयतात. तशे कृष्णाला भक्त काय कृष्णा बद्दल उलयतात. तर तांगेल्या मनात सततच हे कृष्णालीच याद उरता. तर सतत कृष्णा बद्दल उलयतात तशेंच आमच्या मनात सतत आम्ही कृष्णाकच दवरचे जाय आणि तरच आम्ही ह्याच जन्मात आम्ही कृष्ण मेळून आम्ही गोलोक वृंदावना वचू शकतली. ही आमगेली मनाची तपश्चर्या आशिल्ली.
आता कृष्ण सांगता की ह्या जो तपश्चर्या असा ह्यो 3 गुणांत आम्ही करू शकतात. तर कोण आता कोणी कॅन समवन रिसाइट नाव? श्रद्धया परया तप्तन् तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तैः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण. तर ह्यो जो 3 तपश्चर्या कृष्णानं सांगिल्ल्यो आसात. पहिले शरीरान तपश्चर्या सांगले, शरीराची तपश्चर्या तातूंत ब्रह्मचर्य आसा किंवा आमी वरिष्ठांलो आदर आसा. तशेंच वाचेची तपश्चर्या आसा, सत्य उलोवचें, कोणाक हर्ट न करचें. तशेंच मनाची तपश्चर्या आसा की मन नेहमी कृष्णार लावचें. ह्यो 3 प्रकारच्या तपश्चर्या जेन्ना आमी दिव्य जेन्ना आमी फक्त कृष्णासाठी करतात, आम्ही कृष्णाला भक्तीसाठी करतात. ट्रान्सेंडेंटल फेथ म्हळ्यार एक दिव्य श्रद्धेन करतात आणि आम्ही कोणाकडल्यान त्या तपश्चर्येसाठी आम्ही कोणाकडल्यान पैसो किंवा कोणाकडल्यान सन्मानाची अपेक्षा करनात, पण फक्त कृष्णाला आनंदासाठी आम्ही ती करतात. ताका ऑस्टेरिटी इन गुडनेस म्हळ्यार सत्वगुणातली तपश्चर्या अशी मानली वता. आता सत्वगुणातली तपश्चर्या म्हळ्यार आता कशी कलियुगात, तर कलियुग आमच्यासाठी हो भक्ती मार्ग असा, हो खरे तर तपस्येचो मार्ग ना. भक्ती मार्गात खूप कठीण तपस्या करची जरुरी ना, कारण खूप तपस्या जेन्ना मनुष्य करता तेन्ना तागेलें शरीर, तागेलें मन, तो मनान खूप कठोर जाता आणि मनान कठोर जाल्यार तो भक्ती समजू शकना. कारण भक्ती जेन्ना आमगेलें हृदय हे एखाद्या लोण्या म्हणकी नरम जातले तेन्ना कृष्ण आमगेलें हृदय चोरून व्हरतलो. तर आमगेलें हृदय हे नरम करचें आसा भक्ती, तर हृदय आमगेलें कठोर करचें ना. आणि जेन्ना खूप तपश्चर्या करतात तेन्ना मन कठोर जावची एक धोको उरता, एक रिस्क उरता, म्हणून आमी खूप तपश्चर्या करनात. तर आमी तपश्चर्या कशी, एक भक्तासाठी किती तपश्चर्या म्हळ्यार, तर तपश्चर्या म्हळ्यार 4 नियमांचे पालन करचे ही आमच्यासाठी एक कलियुगातली व्हडली तपश्चर्या आसा. मांसाहार करणं, नुस्तें खावं नये, फिश खावं नयो, नॉनव्हेज. खूप जाणांक नुस्तें सोडचें म्हळ्यार व्हडली गोष्ट उरता. नुस्तें खावं नये. नंतर गॅम्बलिंग म्हळ्यार जुगार खेळणयो. नंतर नो इलिसिट सेक्स म्हळ्यार लग्ना वार्डीक भायर शरीर संबंध दवरण्यो. तशेंच एक मद्यपान म्हळ्यार दारू पिवची. तशेंच आमी चहा कॉफी बी पिल्यार थोडो नशा उरता, म्हणून आमी गोवर्धनिको विलेजात बी एक हर्बल कॉफी मेळटा, ती आमी पितात. तशें आमी एक जे 4 नियमांचे जे पालन करचें आसा हे खूपच महत्वाचे आसा आमच्यासाठी. कारण या 4 नियमाचे जेन्ना एक मनुष्य पालन करता तेन्ना तो जनावरांपेक्षा वेगळो मनुष्य एक तो सत्वगुणात येता. म्हण हे 4 नियमाचे पालन करचे ही एक व्हडली तपश्चर्या आसा. ताजे नंतर लेक्चरात बसचे आणि लेक्चर मोबायला हातात न दवरता आयकचे, ही बी व्हडली तपश्चर्या आसा. की आजकाल कितें उरता की व्हडले महाराज स्वामी लेक्चर दितात आणि आमी मोबायल आमगेले पळयतेर आमी आयकतात. तर आमगेलें जे पूर्ण ते ध्यान उरता त्या लेक्चरात वचत नाशिल्ल्यान आमकां पूर्ण ताजे अंडरस्टँडिंग आणि पूर्ण ताजो आमकां उपयोग जायना. आणि ते आमगेले जेन्ना आमी पूर्णपणे ध्यानपूर्वक ते आयकनात ती, तेन्ना ताजो आमकां पूर्ण हित किंवा पूर्ण फायदो जायना आणि पूर्णपणे ते आमगेल्या आयुश्यात येना. म्हण आमी एका ठिकाणी बसून मोबायल बंद करून जेन्ना आमी लेक्चर आयकतात ती सुद्धा एक खूप व्हडली तपश्चर्या आसा. कारण एक भगवद्गीतेत आणि भागवतमात सुद्धा अशें सांगला की सताम प्रसंगात मम वीर्य संवितो भवन्ति रुत कर्ण रसायन कथा तज्जोषणात अपि अपवर्गवत मनी श्रद्धा रतीर भक्ती अनुक्रमिष्यति. म्हळ्यार कितें, जेन्ना आमी भक्तांच्या संघात बसून एका व्हडल्या भक्ता कडल्यान किंवा जो ताजे वरिष्ठ भक्ताकडल्यान आमी आयकतात तेन्ना हळूहळू आमगेली जी भक्तीतली रुची आसा, श्रद्धा वाढता, भक्तीतली श्रद्धा. नंतर रती म्हळ्यार आमगेले एक
अटॅचमेंट आसक्ती जाता आणि भक्तीत आमकां हळूहळू वाढ जाता. पण ही एक तपश्चर्या आसा, ही एक सत्वगुणातली तपश्चर्या आसा की जेन्ना आमी श्रवण करतात भक्तांच्या संगात, जशें आमगेले राधानाथ महाराजांनी कार्तिक यात्रा उरता किंवा बरेच जाण यात्रा घेवन वतात. आता आमी सुद्धा कोंकणी ग्रुपात आमी बी यात्रा करचो विचार आसा. आमी सगळ्यांनी एकत्र येवन यात्रा करची, आमी एकत्र कथा करची वर्सांतल्यान एकदा, अशें आमी बी विचार करतात. तशें एकत्र येवन यात्रा करून श्रवण करचे आणि एकमेकांची कितें प्रश्न असल्यार विचारून समजून घेवचे, ही बी एक तपश्चर्या आसा. प्रभुपादांनी प्रभुपादान रात्री जागे रावन पुस्तकांचे भाषांतर केले आणि दिवसा तो प्रचार करच्याक फिरतालो. तागेलें वय आशिल्लें 70 to 80 आणि तो रात्री सकाळी प्रचार करना रात्री जागो रावन तो पुस्तकां बरयतालो. म्हणजे प्रभुपादांनी पुस्तकां व्यवस्थित वाचची, ती समजून घेवची, ताचेर प्रश्न कितें असल्यार विचारून ते समजून घेवचे, परत ते शिकिल्ले इतरांक शिकवचे. जे आमी जाचे आमी पठण केले ताचे आमी पाठण करचे, ताचे इतरांक आमी ताचे ज्ञान दिवचे, ही सुद्धा एक तपश्चर्या आसा. तशेंच प्रभुपादांनी पुस्तकाचे वितरण करचे, बुक डिस्ट्रीब्युशन करचे, ही सुद्धा एक खूप व्हडली तपश्चर्या आसा. आणि ती तपश्चर्या, कारण ती तपश्चर्या आमी फक्त आमगेल्या गुरुल्या आनंदासाठी आणि कृष्णाल्या आनंदासाठी करतात, म्हणून ही सत्वगुणातली तपश्चर्या मानली वता. तशेंच आता आमी एक ऋषभदेव म्हण साक्षात कृष्णालाच अवतार आशिल्लो. तर ते ऋषभदेव जेन्ना ताका तो 100 ताका चले आशिल्ले आणि जेन्ना ऋषभदेव देवान तागेले चले व्हड जाले आणि ताका दिसले की आता म्हाका चले राज्य करू शकतात, तेन्ना तो तागेल्या चोडांक तागेल्या व्हडल्या चल्याक ताणें राजा केले आणि मागीर तो स्वता तागेलें घर सोडून वनाच्या अरण्याच्या दिशेन गेलो. तागेले पूर्ण ताणें संन्यास घेवन तो भायर पडलो. ताचे पयलीं ताणें तागेल्या चल्यांक काही उपदेश दिले आणि त्या उपदेशात ताणें एक खूप महत्वाचो उपदेश दिलो. तर हो श्लोक खूप महत्वाचो श्लोक आसा, कारण हो श्लोक श्रील प्रभुपादान सगळ्यात जास्ती कोट केलो. प्रभुपादान लेक्चरात सगळ्यात जास्ती वेळा प्रभुपादान हो श्लोक कोट केल्लो आसा, म्हण हो खूपच इम्पॉर्टंट श्लोक आसा. कोण रिसाइट करतले? ऋषभ उवाच नायं देहो देहभाजां नृलोके कष्टान् कामानर्हे विद्भुजां ये तपो दिव्यं पुत्रकायेन सत्वं शुद्धयेत्यस्मात् ब्रह्मा सौख्यं त्वनन्तम्. थँक्यू. ऍक्च्युली ऋषभदेव तागेले 100 चले आशिल्ले. तांकां सांगता की प्रत्येक मनुष्यान जाणे शरीर मनुष्य all the living entities who have accepted the material body in this world, one who has accepted the human form of life, तो म्हणता की ह्या 84 लाख योनी असतात, 84 लाख जन्म असतात. त्या जन्मात 4 लाख ह्युमन स्पीशीज असतात, 4 लाख. आणि ही 4 लाख स्पीशीज ही ब्रह्मलोक टू पाताल, हे जे 14 भुवन असतात त्या ब्रह्मलोक, जे ब्रह्माला नाभी वयल्यान जे सगळे लोक आहेत, जे सगळे प्लॅनेट्स येतात, त्या सगळ्या लोकांक 4 लाख ह्युमन स्पीशीज, मतलब काही डेमिगॉड्स हे सगळे असतात. तर तो म्हणता की जाका ह्युमन जे मनुष्य शरीर जाका प्राप्त झाले आसा, ताणे रात्रंदिवस फक्त इंद्रिय तृप्तीसाठी मेहनत करणं. ताणी फक्त की आता बरे खावचे, बरे व्हडले घर घेवचे, व्हडली कार घेवचे, त्याच्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेऊ नये. कारण तो म्हणता की कुत्री बी खातात न्ही, डुकरं बी खातात न्ही. जेन्ना एक चोरडू जन्मा येता तेन्ना आवयल्या स्तनात दूध येता, ते आवयक ते स्तनातले दूध ते कृष्णच दिता ताका. एक मुंगी उरता ती कणभर खाता, एक हत्ती उरता तो 25 किलो खाता, तो मणभर खाता. ते हत्तीक बी कृष्ण दिताच न्ही, तो बी उपाशी रावना. उदा बी कृष्ण दिताच. उदा हे कृष्णान दिल्ले आसा, पावसांतल्यान आयिल्ले आसा. आमगेले मॅन्युफॅक्चरिंग H2O करून केल्ले ना. तर आमगेले जे अन्न आणि पाणी हे निर्माण कृष्ण भगवद्गीतेत सांगता की चंद्रांतल्यान
ते जे चंद्रातल्यान अमृत जे जी टेस्ट येता आमकां अन्नात ती चंद्राच्या किरणांतल्यान ती दिल्ली आसा. तर हे सगळे आणि कृष्ण जो वैश्वानर अहम वैश्वानरो भूत्वा प्राणीनाम देहम आश्रिता, आमी आपूण वैश्वान जे आमकां जी पाचन शक्ती उरता जे पचयतात आमी ते जे वैश्वानर आसा तो साक्षात कृष्ण आसा आणि तोच आमकां अन्न पचयता. तर म्हणटात तो कृष्ण तो अन्न दिता तुमकां. तर तुम्ही कित्या जर कुत्र्याक बी मेळटा, डुकराक बी मेळटा, हत्तीक बी मेळटा आणि मुंगीक बी मेळटा, पण तुमकां कित्या दिवचो ना तो देव? तुम्ही फक्त खावचे पिवचे आणि कपडे आणि हातूंतच रावतात. तुम्ही केन्ना तुमकां आयुष्य 100 वर्षे तुम्ही जगची नात आणि त्या 100 वर्षात केन्ना तुम्ही आत्मसाक्षात्कार करतली? केन्ना तुम्ही विचारतली हू एम आय, आपण कोण आसा, आपण खंयच्यान आले, आपण खंय वचचे आसा, आपल्या जीवनाची गोल किती आसा, किती ध्येय आसा, आपल्याला संबंध कृष्णाशी आपण कसं जोडू शकता, आपल्या जीवनाचं अभिध्येय किती आसा, आपल्या ध्येयाचे प्रयोजन किती आसा, कशें आणि केन्ना विचारतली? केन्ना तुम्ही गुरु शोधतली आणि केन्ना गुरुकडे तुम्ही प्रश्न विचारतली? केन्ना तुम्ही कृष्णाला नाव घेतली, कृष्णाला कीर्तन करतली, कृष्णाला लीला केन्ना तुम्ही समजून घेतली आणि कशे तुम्ही कित्या तुम्ही केन्ना करतले? तर तो म्हणटा की जाणे जन्म घेतला हो मनुष्य शरीर जाका मेळ्ळा ताणे पूर्णपणे आता गुरु प्राप्त झाला की पूर्णपणे ताणे आध्यात्मिक प्रगती करच्या जाय, पूर्णपणे भक्तियुक्त सेवा ताणे करच्या जाय आणि आता ती कृष्णाल्या भक्ती करून चैतन्य महाप्रभू म्हणता आम्ही किती ब्राह्मण ना, हम विप्रो नच नरपती ना, आपण कोणी ब्राह्मण नाही किंवा आपण कोणी वैश्य नाही किंवा आपण कोणी संन्यासी नाही, पण आपण गोपी भरतूर म्हणजे कृष्णाला पदकमल योर दास दास दासानुदास, आम्ही कृष्णाला दासाले दासाले दास असतात आणि ते आमकां समजत आसा. यासाठी आम्ही भक्तियुक्त सेवा करच्या जाय आणि सेवा कित्याक करच्या जाय? तर आम्ही आता हो आम्ही मनुष्याला जन्म घेतलो, पण पहिली आम्ही डुक्कर बी आशिल्ली आणि डुक्कर जाऊन आम्ही कितकित खाले आणि ताचे पयलीं आमी कुत्रो आशिल्ली, कुत्रो जावन आनी कित केले, कबूतर जावन आमी आनी कित केल्ले आसा. तर ते सगळे जे आमी अयोग्य आणि चुकीचे गोष्टी गेल्ल्या जन्मात केल्यात त्याचे आमच्या मनात एक चुकीचे संस्कार झाले आसात. ते संस्कार अजून आमच्या मनात आसात आणि ह्याच आमी ह्याच जन्मात आम्ही हरिनामाच्या साबणान ते आम्ही वेगवेगळ्या ज्या जन्माच्या चुकीच्या गोष्टी केल्यात ते संस्कार आमकां आता धुवून काडचे आसात आणि ते खूप सोपे ना. ताका ते एक टाइम कन्झ्युमिंग किंवा एक वेळ घेतली जे तुम्ही कितले लाखो जन्मातल्यान जे तुम्ही चुको केल्यात तर तुम्ही ह्या एका जन्मात कशी धुवून काढतली? त्यासाठी तुमकां खूप वेळेची गरज आसा. तुम्ही पूर्णपणे तुमकां हो जो वेळ आसा तो तुमकां हृदय शुद्ध करण्यात, तुमकां हृदय नाही निर्मळ जीवन काय करील साबण म्हण तुकाराम महाराजाला एक अभंग आसा. म्हण आम्ही मन आमगेलें निर्मळ करचे जाय तर मन निर्मळ करचो आम्ही पूर्ण प्रयत्न करचा जाय आणि जेन्ना आमगेलें मन निर्मळ जातले तेन्ना कितें आमकां मेळटा तर आमकां इटर्नल आणि ब्लिसफुल लायफ म्हळ्यार आमगेलें जे एक शाश्वत आम्ही आत्मा आसात, आम्ही शरीर नात, पण तर आमकां जे मन आसा त्या मनामुळे आम्ही मनातल्या इच्छामुळे आम्ही हांगा अडकिल्ली आसात ह्या भौतिक जगात. पण आमच्यासाठी एक शाश्वत आणि आनंदमय आयुष्य गोलोक वृंदावनात कृष्ण आमच्यासाठी वाट पळयत आसा की केन्ना येतली स्वाती, केन्ना येतली सखीचरण माताजी, केन्ना येतली आणि सुमिता केन्ना येतली आणि सगळ्यांनी तुमगेले वाट पळयत आसात. तर त्या सगळ्यांनी त्या कृष्ण तुमच्यासाठी कृष्णाले तुमच्या सगळ्यांचेर खूप प्रेम आसा, पण कारण आमगेले जी इच्छा आसात आमगेली इच्छा पूर्ती करण्यासाठी आम्ही हांगा आसात. पण जेन्ना आमकां लक्षात येतलें की कृष्णच आमच्यासाठी सर्व तो परिमय पूर्णपणे कृष्णच सर्व काही आमच्यासाठी आसा असे कळून जेन्ना आम्ही मन शुद्ध करतली कृष्णाले नामाचेर आणि लिलाचेर आम्ही पूर्णपणे आसक्त जातली तेन्ना आम्ही आमगेलें शरीर जेन्ना सोडतली तेन्ना परत नवीन शरीर घेवची नात. कारण परत हे जन्म घेवचो सुद्धा एक तपश्चर्या आसा. जेन्ना एखादे बाळ जेन्ना जन्मा येता तेन्ना ते उलटे टांगेले उरतात, माते सकल पाय वयर उरतात आणि ते त्या वायूच्या फोर्सान तेन्ना ते सकल येता तेन्ना ताका इतलो त्रास जाता की ते भायर येईपर्यंत ते केन्ना काळे निळे जाता, ते रडच्या लागता, जोरात रडच्या लागता. तो पेन ताका सहन जायना.
परत जेन्ना मनुष्य मरता तेन्ना ताका कितले तरी लाख विंचू चाविल्ल्याचे ताका दुःख जाता, कारण ताका तागेल्या सगळ्या बायलेक सोडचे पडटा, घरा सोडचे पडटा, बिझनेस सोडून वता, तागेले आनी तागेले सगळे फ्रेंड्स सगळ्यांक तो सोडून वता आणि ताका खंय वता म्हण कळना, म्हण तो खूप दुःखात उरता. तर हे जन्म आणि मृत्यू हे खूप खूप दुःखदायक होतात. आणि व्याधीचे तर तुम्ही विचारच नका, कारण हे शरीरात जितले अवयव असतात ते प्रत्येक अवयवाचे एक एक रोग तुमका कोणाकी जाऊ शकतात. ते रोगाचे कितले रोग असतात, दररोज तर नवीन नवीन रोग येतात. आमका तर आणि 5 वर्षा पयलीं कोरोना म्हण काय खबर नाशिल्ले, कोविड म्हण काय खबर नाशिल्ले आणि 5 वर्षा पयलीं, पण आमका कितलो त्रास दिलो आसा त्या कोविडान. जन्म मृत्यू जरा जरा मागीर म्हातारपण म्हळ्यार कितें नवीन नवीन रोग, उठताना उठच्या जायना, बसच्या जायना आणि व्याधी. तर ह्या सगळ्या कष्टांतल्यान, या सगळ्या जे तपांतल्यान जर आमकां भायर पडचे असले तर ऋषभदेव सांगता की आता होच टाइम आसा, दिस इज द टाइम. तुम्ही आता मनुष्य जन्म घेतलो, आता डायरेक्ट तुम्ही भक्ती मार्गात वचा. तुम्ही हांगा खंय डोंट वेस्ट युअर टाइम, कारण तो ऋषभदेव सांगल्या एक एक पिता आसा आणि पिता कर्तव्य आसा की ताच्या पुत्रांक सांगचे की तुमकां बेस्ट कितें आसा. तांकां सांगता की आता तुमकां मनुष्य जन्म मेळ्ळे, तुम्ही आता डोंट वेस्ट युअर टाइम, तुमकां वेळ खंय तुम्ही वेस्ट करचो न्ही. आता तुम्ही सकाळी ब्रह्म मुहूर्तार उठचे, सकाळी उठून कृष्णा हरिनामाचो जप करचो, कृष्णाले कीर्तन करचे, इतरांक कृष्णा बद्दल सांगचे, कृष्णाला प्रचार करचो, हे खूप महत्वाचे आसा. तर या ठिकाणी एक गोष्ट, सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तार उठून मंगल आरती करची, सकाळी उठून जप करचो आणि नंतर सकाळी उठून जेन्ना आम्ही वाचतात, भागवत वाचतात, गीता वाचतात, असे बरेच टेम्पलातले काही सिनियर ब्रह्मचारी असतात, ते दररोज जे तरुण आशिल्ले त्यांना ब्रह्ममुहूर्तार उठून ते भागवतम वाचताली. आता ते जगभरा वचून प्रचार करतात, व्हडले व्हडले प्रोजेक्ट ते मॅनेज करतात आणि तांकां गुरु खूपच आनंद दितात सेवा करून. म्हण आम्ही सकाळी उठून बेगीन उठून जप करता, आम्ही वाचन करता, ही बी खूप व्हडली तपश्चर्या आसा. तर तो सांगा ऋषभदेव सांगता आसा की तुम्ही फक्त ट्रेन पकडून पैसे कमवच्या फाटल्यान लागून ना. तो म्हणता की तुमका फक्त जे शरीर सुख आसा ते कुत्र्याक बी मेळटा न्ही, कुत्रो बी शरीर सुख घेता, कुत्रो बी खाता, पण तुमगेले आयुष्याचे कितें आसा, तुमकां भक्ती मार्गात कृष्णाले जन्म कर्म समजून तुका याच जन्मात तुमकां परत वचचा जाय कृष्णाल्या धामात. आता जो आम्ही सत्वगुणातली तपश्चर्या पळयली, पण आता जर आम्ही तपश्चर्याची रजोगुणातली पळोवची आसा, तर रजोगुणातली तपश्चर्या कोणी म्हणता हो श्लोक? हरे कृष्ण. सत्कारमान पूजार्थं तपोदम्भेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसञ्चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो द तपश्चर्या जी तुम्ही घमेंडीन गर्विष्ठ जाऊन गर्व करून, तसेच कोणी आपल्याक सन्मान मेळतलो किंवा आपल्याक कोणी आदर करतले, आपल्याला पूजा करतली म्हणजे जी तपश्चर्या करतात ती रजोगुणाची तपश्चर्या होता. आणि ती तपश्चर्या एक परमनंट नेहमीसाठी रावना ती तपश्चर्या. तर काही जण एक खूप आता हल्ली खूप गुरु झाले असतात, ते गुरु उरतात न्ही, तांकां खूप फॉलोअर्स होतात. ते म्हणा तुम्ही कितेंय खाया, कितेंय करा, कसलोय जप करा, पण तुम्ही मगली पूजा करा, तुम्ही मगल पाय धुया आणि तुमगेलो पैसो सगळो तुम्ही म्हाका दिया, असे म्हणटले असे खूप गुरु असतात. पण हे गुरु आणि तांगेले कितें आसा की तांकां दिसता की लोकांना आपल्याक आदर दिवचो, लोकांना आपल्याली पूजा करची, तर आणि खूप हे लोभी गुरु उरतात. पण हे लोभी गुरु काही वर्षां लोकांक कळटा की खोटो गुरु आसा आणि लोक तांकां सोडून वतात. तर ही जी तपश्चर्या आसा ही रजोगुणातली तपश्चर्या हांगा मेळ्ळी आसा. आता तमोगुणातली तपश्चर्या कोणी म्हणटले श्लोक? मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः परस्योत्साधन साधनार्थं वा
तत्ताम समुदाहृतम्. हा तर कृष्ण हांगा हा द पेन काही जे तपश्चर्या उरतात ती फुलिशनेस म्हणजे मूर्खपणान एक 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 असुर आशिल्लो. तो असुरान ताणे आपल्याले हात कापून पाय कापून ते ताचेर आगीत घाल शंकराक भस्मासूर म्हणून ताणे कितें केलें, आपल्याला हात कापलो, आगीत घालो कृष्णा विष्णू शंकराक प्रसन्न करण्यासाठी. पायाचे मांस कापले, आगीत घाले कृष्णाक शंकराक प्रसन्न करण्यासाठी. आणि शंकर आयलो की ताणे शंकराकडे वर मागलो की जो कोणी वाट्याचेर आपण हात दवरतलो तो भस्म जातलो. आणि मागीर अशी करून ताणे तागेली जी तपश्चर्या आशिल्ली ते तपश्चर्यान ताणे स्वताच्या शरिराक बी त्रास दिलो आणि तपश्चर्याचे ताणे वरदान मेळ्ळे. त्या वरदानान तो दुसऱ्याक त्रास दिवचो आशिल्लो आणि तो शंकराल्या माथ्यार हात घालून ताका पार्वती बरोबर ताका भोग करचो आशिल्लो. तर ही तपश्चर्या ही तमोगुणातली तपश्चर्या म्हणतात ताका. तमोगुणातली तपश्चर्या जशी हिरण्यकश्यपून केली आसा की हिरण्यकश्यपून सुद्धा खूप व्हडली तपश्चर्या केली, पण ताणे देवतांक मारचे. ताणे स्वतः अमर रावणान कशी तपश्चर्या केली की स्वतःक अमर जावच्यासाठी ताणे तपश्चर्या केली. हिरण्यकश्यपून स्वतः अमर जावच्यासाठी तपश्चर्या केली, देवतांक मारच्यासाठी. आणि रावणान सीतेक प्राप्त करण्यासाठी सीता ही रामाली सीता ताणे पळवून गेली आणि तिच्याशी भोग करचो ताणे प्रयत्न केलो. तर हे सगळे असुरी वृत्तीच्या ज्यो तपश्चर्या उरतात ताका ह्यो तमोगुणातल्या तपश्चर्या म्हणल्यो आसात. म्हण बऱ्याच ह्यो तमोगुणातल्या तपश्चर्या उरतात ह्यो भक्तान केन्ना करच्यो न्ही, अश्यो तपश्चर्या करच्यो न्ही अशे कृष्ण भगवद्गीतेत सांगते तसं हांगा. तर तर या ठिकाणी आम्ही समजून घेतलंय की भक्ती मार्ग हो तपश्चर्येचो मार्ग ना. तर हांगा जशें एक सांगिल्लें आसा की कलियुगात तपश्चर्या ह्यो शक्य उरनात, पण कलियुगात बऱ्योच गोष्टी ह्यो प्रोहिबिटेड उरतात. प्रोहिबिटेड म्हणजे अलाउड उरनात. तशें अश्वमेधम गवालंभम संन्यासम फलपैतिकम देवरेण सुतोत्पत्ती कलो पंचम विवर्जयेत. मग पहिलीच्या युगात की एक अश्वमेध यज्ञ करताली. अश्वमेध म्हळ्यार घोडो पळोवन हाड राज्य, जेन्ना एखाद्या राजाक पूर्ण जगाचेर राज्य मेळोवचें उरतालें तेन्ना तो अश्वमेध यज्ञ करतालो. तेन्ना तो हत्ती नंतर गवालंबम गाय जेन्ना ते अग्निदर्पण करताली, जेन्ना एखादी तेन्ना एखादें नवीन शरीर त्या गायेक मेळटालें. जेन्ना एखादो घोडो जेन्ना अग्निदर्पण करता तेन्ना एखादो तरुण घोडो येतालो. तशेंच कलियुगात अश्वमेध गवालंब संन्यास सुद्धा हो कलियुगात, कारण एक तपश्चर्या आसा ती कलियुगात हो प्रोहिबिटेड आसा किंवा संन्यास कलियुगात घेनात. पण भक्ती मार्गात जो संन्यास आसा, जो आपल्याले शरीर, मन आणि आपल्याली वाणी ही जी कृष्णाक पूर्णपणे कृष्णासाठी अर्पण करण्यासाठी जे संन्यास घेतात कलियुगात. तर कलियुगात तर हो एक वेगळो संन्यास आसा, कारण आम्ही आमगेल्या गुरुल्या आनंदासाठी किंवा प्रभुपादान प्रचार कार्य वाढवण्यासाठी किंवा कृष्णा जास्तीत जास्त लोकांक कृष्णापर्यंत बाकी खूप प्रचार करण्यासाठी आम्ही जे संन्यास घेतात तो या ठिकाणी हो भक्तियुक्त संन्यास हो कलियुगात घेतला वता. तर कलियुगाचे हे जे कलियुग आसा तातूंत फक्त हरेर नाम एव केवलम कलो नास्तेव गतिरन्यथा. सत्ययुगात लोक तपश्चर्या करताले, द्वापार युगात लोक मूर्ती पूजा करताले, नंतर जे त्रेतायुगात यज्ञ करताले. पण कलियुगात फक्त नाम संकीर्तन हो यज्ञ आसा आणि कलियुगात नाम संकीर्तन ही खरी तपश्चर्या आसा. आणि म्हण कलियुगात हरी नाम
कृष्ण नाम महामंत्र हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हो कृष्णाला मंत्र, कृष्णाला महामंत्र 24 तास आमगेल मनात चलचा जाय. केन्ना आमगेल वाणी आमी म्हणटा जाता, केन्ना आमी वैखरी, वाणीचे सुद्धा खूप प्रकार उरतात. एक वैखरी उरता किंवा एक भितर, तशेंच केन्ना केन्ना आमी तोंडान आमी म्हणटात, केन्ना केन्ना आमी मनान म्हणटात, केन्ना केन्ना आमी न्हिदी लिवता तेन्ना सुद्धा आमकां बॅक ऑफ मायंड आमकां महामंत्र ऐकू येते उरता. तसे 24 तास मनात महामंत्र कृष्णाला दवरून, सतत कृष्णाले लिलांचे वर्णन करून, कृष्णाले कीर्तन करून आणि कृष्णाले जे विविध नावं आसात कृष्णाली, किंवा कृष्णाले जे फेम, कृष्णाली कीर्ती हाजे बद्दल याद दवन आम्ही भक्ती करता जाय. तर हीच खरी तपश्चर्या आसा. तर अनुकूल्यस्य संकल्पो प्रतिकूल्यस्य वर्जनम रक्षशी सती विश्वासो गोप्तृत्वे वर्णम यथा. मतलब जे कृष्णाल्या भक्तीसाठी जे अनुकूल असा ते ग्रहण करचे, जे कृष्णाल्या भक्तीसाठी जे प्रतिकूल असा ते आम्ही सोडून दिवचे, आणि कृष्ण आमगेल रक्षण करतलो हाचेर पूर्णपणे विश्वास दिवन कृष्णाक पूर्णपणे समर्पण दिवचे. हाका शरणागती, ही जी शरणागती आम्ही कृष्णाक करतात तीच खरी तपश्चर्या कलियुगासाठी असा. म्हण हरिनाम हीच खरी तपश्चर्या असा, आणि हरिनाम दुसऱ्यांक दिवन हरिनामाचो प्रचार करता. इतले सांगून हांव थांबयता. कोणाक कितें प्रश्न